मित्रांनो, हा माझ्या मित्राचा पहिला ब्लॉग आहे. नमस्कार मित्रांनो. तर आज आपण चाललेलो आहोत उसराई डॅम देवलोली सावले येते. तर आता बघू शकता तुम्ही आमचे मित्र ते ज्यांना घेऊन आपण चाललेलो आहोत. चला मग आता निघूया आपण. तर बघू शकता काही तर पाऊस पण आता थोडा थांबलेला आहे. तर आम्ही आता बाईकने जाणार आहोत कारण की आमची स्कॉर्पिओ जी आहे ना बंद पडलेली आहे. म्हणजे बंद पण नाही, चालूच आहे, पण तिचा थोडं काम निघलं आहे. त्यामुळे आता तुम्ही बघू शकता तिला उभी ठेवली आम्ही. तर काहीच तुम्ही बघू शकता आमची स्कॉर्पिओ इथं उभी आहे बघा. 422 आमचा चांबर्लीचा किंग मेकर यश मुंडे. तर आता आपण चाललेलो आहोत. आता चाललेलं आहे बघा, पोरं निघलेले आहेत कारण की पाऊस आता थोडा वेळ थांबलेला आहे. तर आम्ही आता नीट इथनं मोपाड्यात जाऊ आधी. तर आता मोपाड्यात जाऊन आपण इथनं आहे ना काहीतरी खाय प्यायला घेऊ कारण पोरं उपाशीच आहेत सकाळ वाजता ब्लॉकच्या मुलं. तर आता इथनं आपण जाऊ डायरेक्ट खायला प्यायला घेऊ काहीतरी आणि नीट डायरेक्ट आपण आता जाऊ डायरेक्ट उसराई डॅमवर देवलोलीला. चला मग आता चला पोरांनो, आता सगळी निघा. देवलेली गावावरून आपल्याला लेफ्ट टर्न मारलं तर डायरेक्ट आपण डॅमवर जाऊ. तर डॅमवरचा आम्ही तुम्हाला रस्ता दाखवूच तसं, पण आपण डायरेक्ट डॅमवर जाऊ. चला तर मित्रांनो, तर आपण हा जर खालना गेलो ना तर जाऊ आपण धबधब्यावरती आणि जर हा रस्ता दिसता वरती जायचं तर तिथे जाऊ डायरेक्ट आपण डॅमवरती. तर आपण आधी येणार तर डॅमवर जाऊ, डॅमवरचा व्ह्यू वगैरे बघू, आपण कॅप्चर करू, सगळं करू. तर चला मित्रांनो, आपण आता वर आलेलो. वर येतात आपल्याला तो दिसतो, तो आपल्याला देवी मंदिर दिसतो. तर तुम्ही बघू शकता तर मंदिर आहे. तर आपण या आता आपण मंदिराचं दर्शन घेऊ. मागं घेताय का? तर आता तुम्ही बघू शकता आउटसाईड देवी मंदिर आहे. असा मंदिर आहे. त्यानंतर आता आपण बघूया धबधबा. तर मित्रांनो, आता बघू शकता आपण हा धबधबा आहे. धबधब्याचं पाणी उडतं, त्या पाणी जातो डायरेक्ट गावाच्या इकडे. तुम्ही बघू शकता आता धबधबा. तर तिथे लोक चाललेले आहेत, तुम्ही बघू पण शकता तिकडे. तर मित्रांनो, चला आता आपण डॅमवर जाऊ. चलिये माझ्या मागे. धबधब्याला जातो. हा धबधब्याला जातो. धबधब्याला आपण जाऊ, तिथे पण जाऊ. पहिले आपण इथे उड्या विड्यावर टाकतो, सगळं करू, मजा मस्ती करू, सगळं करू. आता आपण पहिले खायला बसू. तर आता बघू शकता आमची पोरांनी सुरुवात पण केलेली आहे, सगळं केलेलं आहे. चला आपण नंतर भेटू. ब्लॉगर असं करतो, कुत्र्याच्या करत हे घालते अक्कल. कुत्री सेव्ह लाईफ. आमचं सगळं खाणं पिणं सगळं झालेलं आहे. कचरा आहे, कचरा तुम्ही या, मजा करा, मस्ती करा, काय पण करा. फक्त कचरा झालेला आहे तो तुम्ही घेऊन जा, डबल कुठेतरी टाका, जे कोणाला त्रास होणार नाही आणि स्वच्छतावर राहील. ओके, चला आपण आता पुढे जाऊ. डॅम तर बघितलेला आहे सर्व. आता आपण धबधब्यावर जाऊ, धबधब्यावर मजा मस्ती करू. त्यानंतर पुन्हा एकदा आपण डॅमवर येऊ, उड्या बिड्या टाकून मस्त मजा करू.
आता आपण वर आलेला आता बघा पोरा कशी उतरतात खाली. गेलो का डायरेक्ट कात्र्या सुर. बघा आता यो आमचा मेन माणूस गेलाय पुढं, थंडा घेऊन गेलाय थंडा. ए गेलं ना गेलं, खाली झालो डायरेक्ट. ये पडला आई. बघू शकता तुम्ही यो वाट आहे, यो आमचा माणूस शूटर. तर आहे ना शॉर्टकट आहे, तुम्हाला ती वाट पण दाखवू आम्ही थोड्या वेळात. ती वाट तर बघा तिकडनं निघते सरळ, तिथनं वाट निघते ती सरळ. तर तुम्ही बघू शकता आता आमचा हा धबधब्याचा वरचा सीन आहे. तर असं पाणी आहे ना खाली पडतो हा, खाली तुम्ही बघू शकता किती खाली. चला तर मित्रांनो आपण आता खाली जाऊ, हीच वाट आहे सर. तर आपण तिथे खाली जाऊ आता, खाली तिथे कॅप्चर करू आपण पुढची व्हिडिओ आहे ना तिथे घेऊ आपण. तर मित्रांनो आता आपण खाली आलेलो, तर तुम्ही इथं बघू शकता गाडी लावायला जागा खूप तरी जागा आहे, तर तुम्ही गाडी लावू शकता, पार्क करू शकता. त्यानंतर आता चला तुम्हाला दाखवू. हीच वाट आहे, आता बघू आपण याच वाटेने जायचं आपल्याला सरळ. तर डायरेक्ट ही वाट आहे, पण आता आम्ही व्हिडिओ काढत नाही कारण की आता रस्ता पण चांगला नाही आहे. पडलं धडलं तर हात उडतील फुकट, त्यामुळे आता आम्ही व्हिडिओ काढत नाही. आता डायरेक्ट आपण भेटू, डायरेक्ट धबधब्यावरच भेटू. चला धबधब्यावर आलेलो आहोत. धबधबा आहे.